सर इथे 200 मीटरच्या ट्रॅक नाही बसू शकत, म्हणजे जागा इतकी कमी ना, त्यामुळे जागिंग ट्रॅक छोटासून बनवावा लागेल. आणि ते निकष असेल त्याला जर कुठे हस्तांतरित घेतला ना संस्थेने तर पुराणकडून तर दिली की आपला भाग जो आहे आपल्या भागात असा पालकवर्ग नाही की पैसे दिले, त्यापेक्षा जर तुमच्याकडे मंत्रिमत पद आहे स्टेट पाल चार मीटिंगा झाल्या, चार मीटिंगला मी होतो, चार मीटिंगा झाल्या ऍक्च्युअली मॅडम. निधी मिळाला, जागा घेतली, जागा थोडी कमी पडत असं चाललं, पण शहराच्या मनामध्ये बरोबर आहे, पण इथे अजून काही पैसे लागतील किंवा त्याला मेंटेन करण्यासाठी जे काय जे जे लागेल ते करणं गरजेचं आहे. कारण क्रीडामध्ये आदिवासी मुलं या भागातले मुलं पुढे सरकले पाहिजे, देशपातळीवर आंतरराष्ट्रीय स्तरावरसुद्धा त्या प्रकारचे खेळ गेले पाहिजे ही त्यांची संकल्पना जी आहे संबंधी. त्याच्यातनं आम्ही निश्चितपणे आता माझ्या वाट्याला आदिवासी विकास खातं आलं आहे मेंटेनन्ससाठी, आणि इथून विद्यार्थ्यांना कसं प्रोत्साहन मिळेल यासाठी जे जे काय सुविधा द्यायच्या आहेत मी फक्त नगरपालिकेला ती विनंती केली की ज्या अवस्थेत आहे ते तुम्ही पहिले ट्रान्सफर करून घ्या, काही अपूर्ण संपूर्ण असेल कारण निधी कमी पडतो इथं संपूर्णच मला तर कोटीमध्ये जाईल. आणि निश्चितपणे इथे बांधकाम करत असताना निधीची गरज आहे, आणि जर नगरपालिकेला वर्ग केला तर त्याच्या नगरोत्थान म्हणून जे हेड आहे त्या हेडखाली पैसा द्यायला संधी मिळेल मला, आणि पी सीमधून पैसा द्यायला आपल्याकडे संधी मिळेल. आणि निश्चितपणे इथे विकास करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू, शहराचा विकास करायला सुद्धा जे काय लागेल ते आपण देऊ. सर, तळोद्यासह नंदुरबार जिल्ह्यातले बरेचसे क्रीडा संकुल तयार आहेत ते सुद्धा धुळकात पडलेले आहे, आणि दुसरी गोष्ट की जिथं क्रीडा संकुल मंजूर आहे त्या ठिकाणीही अद्यापही वादाच्या भवऱ्यात आहे. नाही काय झालं, राज्यात क्रीडा विभागाला निधीच फार कमी, बजेटलाच कमी तरतूद केली जाते. भविष्यात ज्यावेळेला मंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, त्यावेळेला फक्त 50 कोटी राज्यात, त्यांनी 100 कोटी 150 कोटी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी राज्यभर खूप प्रयत्न केले, पण अजूनही त्या खात्याला फार न्याय द्यायला पाहिजे तसा न्याय मिळत नाही. आणि भविष्यासाठीचे सहकारी असेल आमच्या सगळ्यांचे सहकारी वर्ष गायकवाड ज्या मंत्री झालेले त्यांच्याकडे आम्ही जाऊन बसू, आणि निश्चितपणे आपल्या जिल्ह्यासाठी वेगळ्या प्रकारचा निधी आणण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील राहू, एवढं पक्का आहे. सर, आणि दुसरी गोष्ट की ज्या ठिकाणी क्रीडा संकुल मंजूर आहे त्या ठिकाणी क्रीडा शिक्षक आणि क्रीडा कर्मचाऱ्यांची देखील कमतरता आहे. इव्हन नंदुरबार जिल्ह्याचं क्रीडा जे खातं आहे
ते सुद्धा अपूर्ण परिस्थितीत आहे. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा तुटवडा पूर्ण माहिती घेतो मी अधिकाऱ्यांकडनं सगळी माहिती घेतो आणि निश्चितपणे आपल्या जिल्ह्यासाठी जे करणं शक्य आहे त्यात पद निर्माण करणं पदांची नियुक्त करून घेणं सगळं आता पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी व्यवसायांच्या सहकार्याने परत आपण सगळे मिळून काम करूया.